नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या घडामोडी दाखवणार आहोत. तुम्हाला सनबर्न माहिती असेल. सनबर्न फेस्टिवल जो गोव्यात वादग्रस्त ठरला होता. गेली काही वर्ष हा सनबर्न बंद होता. गेली 2 वर्ष तर सनबर्न झालाच नाही. त्याच्यानंतर त्याच्या आधी काही वाद झाला होता. तो पुण्यामध्ये हलवण्यात आला होता. पण पुन्हा यावेळी सनबर्न फेस्टिवल गोव्यात होणार आहे. आणि विशेष म्हणजे जसं पर्यटन मंत्री म्हणाले होते आधी की सरकारी सनबर्न होणार, तसं काय होणार नाही. सनबर्नची जी कंपनी आहे ही कंपनी आता ती खाजगी जी कंपनी आहे ते कंपनीच हा सनबर्न फेस्टिवल आयोजित करणार आहे. पण या फेस्टिवलमध्ये जे गोव्यातले कलाकार आहेत किंवा गोव्यातली कला आहे ती दाखवली जाईल किंवा त्याचा समावेश केला जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. खरं तर 2च दिवसांपूर्वी हायकोर्टाने म्हणजे गोवा खंडपीठ जे आहे त्यांनी असं सांगितलं होतं की आदेश दिलेत पोलिसांनी की रात्री 10 नंतर जर उशिरा संगीत पार्ट्या सुरू असतील तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ती कारवाई झाली नाही तर पोलिसांवर कारवाई करण्यात येईल असे आदेश दिलेले आहेत. आणि असं असताना आता पुन्हा सनबर्न फेस्टिवल कसा काय जो उशिरा सगळ्या धागडधिंग्यांसह चालतो आणि तिथे ड्रग्स शेअर करण्याचे घटना पण घडलेल्या आहेत यापूर्वी. त्यामुळे सनबर्न आता हा कोर्टाच्या आदेशातून पळवाट कशी काढून साजरा होणार किंवा कसा काय आयोजित केला जाणार हा खरा प्रश्न आहे. आज आणखी काही आम्ही तुम्हाला बातम्या दाखवणार आहोत. सुरुवातीला अगदी थोडक्यात काही बातम्या सांगतो. पहिली बातमी आहे एका अनोख्या आंदोलनाची. ही दृश्य पाहिल्यावर तुम्हाला असं वाटलं असेल की राजधानी पणजीत मुसळधार पाऊस पडतोय म्हणून लोक छत्र्या घेऊन उभे आहेत. मात्र प्रत्यक्षात तसं काही नाही आहे. गेल्या काही दिवसांपासून वीज मंडळाच्या कार्यालयात जे AC बसवण्यात आले आहेत त्या ACचं पाणी चक्क फुटपाथवर गळतं आहे. त्यामुळे लोक या फुटपाथवर चालताना घसरून पडत आहेत. त्यामुळे आज महिला मंचाने इथे छत्री आंदोलन केलं. कार्यालयातल्या अधिकाऱ्यांनी यामध्ये जर तातडीने लक्ष घातलं नाही तर आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या महिलांनी दिला आहे. आता बातमी आहे उत्तर गोव्यातल्या कोटंबी गावातल्या एका फूटब्रिजची. हा फूटब्रिज अत्यंत धोकादायक झाला आहे. गेली अनेक वर्ष या अरुंद पुलाची देखभालच झालेली नाही आहे. एकतर हा पूल खूप जुना आहे त्यामुळे अनेक ठिकाणी तो मोडकळला आहे. शिवाय या पुलावरून 4 चाकी गाड्याही जातात. त्यामुळे हा पूल कोसळून एखादी दुर्घटना होण्याची सरकार वाट पाहत आहे का असा प्रश्न स्थानिकांनी विचारला आहे. आणखीन एक बातमी बघूया. म्हापशातल्या तार नदीत मोठ्या प्रमाणात जलपर्णी साचली आहे. तसंच या नदीमध्ये थेट कचराही आणून टाकला जातो. त्यामुळे ही नदी खूप प्रदूषित झाली आहे. जलसंपदा मंत्री सुभाष शिरोडकर आणि हळदोणचे आमदार कार्लोस फेरेरा यांनी या नदीची पाहणी केली. नदीतली जलपर्णी हटवण्याचं काम एप्रिलपर्यंत पूर्ण होईल असं आश्वासन मंत्र्यांनी दिलं आहे. तसंच लोकांनी या नदीत कचरा फेकू नये असं आवाहनही त्यांनी केलं आहे. आणखी काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. पण त्याआधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. लेट नाईट संगीत पार्ट्यांवर बंदीचा कोर्टाचा आदेश मान्य, पण उशिरा चालणाऱ्या पार्ट्यांना पोलिसच जबाबदार. पर्यटन मंत्र्यांनी गृह खात्यावरच घेतला आक्षेप. भारत जोडो यात्रेत सहभागी झालो तर रिव्होल्युशनरी गोवंशच्या पोटात का दुखतं. भाजप विरोधात विरोधकांनी एकत्र येण्याची गरज असल्याची गोवा फॉरवर्डचे अध्यक्ष विजय सरदेसाई यांनी व्यक्त केली अपेक्षा. हणजूणमध्ये 70,000चे LSD पेपर्स विकायला आलेल्या मध्य प्रदेशच्या तरुणाला अटक. कारवायानंतरही ड्रग्ज धंदे सुरूच. वास्कोतले भाजी विक्रेते धडकले नगरपालिकेवर. रोज कारवाई करू नका, आम्हाला एक स्थिर जागा द्या, विक्रेत्यांनी केली मागणी. स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या कामांसाठी मांडवी खाडी किनारी कॉन्क्रीटची बांधकामं नको, पर्यावरणवाद्यांनी पणजी महापालिकेकडे केली मागणी. आणि अंगणवाडीतल्या मुलांना उरली नाही पाटी पेन्सिलची गरज. 70 विभागातल्या अंगणवाड्यांना महिला आणि बाल कल्याण विभागाकडून झाले टॅबचं वाटप. आता आणखी काही बातम्या पाहूया थोडक्यात. बातमी आहे गोव्यात खिळखिळ्या झालेल्या काँग्रेसच्या पुनर्बांधणीची. एक गठ्ठा 8 आमदार भाजपात गेल्यामुळे काँग्रेसला मोठा फटका बसलाय. त्यामुळे पुन्हा एकदा काँग्रेसने उशिरा का होईना संघटनेच्या अंतर्गत बदल करायला सुरुवात केली आहे. गोवा प्रदेश काँग्रेसने नव्या कार्यकारिणीची निवड केली आहे, ज्यात नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे.
14 सरचिटणीस, 15 जणांची कार्यकारी समिती तसंच 5 नव्या उपाध्यक्षांचीही निवड करण्यात आली आहे. आता 2027 पर्यंत तरी काँग्रेसची ही परिस्थिती सुधारेल का ते पाहावं लागेल. पुढची बातमी बघूया. शालेय विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या व्यावसायिक प्रशिक्षणाची. गोवा समग्र शिक्षा अभियानाच्या माध्यमातून नादोडा रेवडा मधल्या सरकारी शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे पेय पदार्थ कसे तयार केले जातात याचं विशेष प्रशिक्षण देण्यात आलं. यामध्ये प्रामुख्याने मॉकटेल्स कशी तयार करायची हे शिकवण्यात आलं. हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात आपलं भविष्य कसं घडवता येईल आणि त्यांना कोणत्या संधी उपलब्ध आहेत याविषयीसुद्धा या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. आणखीन एक बातमी सांगतो. गोबी मंचुरियन तुम्हाला माहिती असेल, गोबी मंचुरियनचे स्टॉल सर्रास सर्व जत्रांमध्ये असतात, पण गोव्यात या स्टॉल्सवर बंदी आहे, कारण या स्टॉल्सवर स्वच्छता पाळली जात नाही. कोरगावमधल्या भूमिका जत्रेत लावलेल्या गोबी मंचुरियनच्या 9 स्टॉल्सवर अन्न आणि औषध प्रशासनाने कारवाई केली. या स्टॉल्सना स्थानिक पंचायतीची ना कोणती परवानगी होती ना अन्न आणि औषध प्रशासनाची परवानगी. त्यामुळे 9 गोबी मंचुरियन स्टॉल्स आणि 2 भेळपुरीच्या गाड्या तातडीने बंद करण्यात आल्या. तर या होत्या आजच्या थोडक्यातल्या बातम्या. एकंदरीतमध्ये इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक TV या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक gomantaktv.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया. शुभरात्री.